रणधुमाळी ग्रामपंचायत निवडणुकांची अनुभवा कोकणशाही सोबत। नमस्कार, आपण आता आहोत हेदुळ या गावामध्ये। दर्शको, आपल्याला माहितीच आहे संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये ग्रामपंचायत निवडणुकीचा धुळा सध्या उडालेला आहे। आपण आता हेदुळ या गावामध्ये आहोत। ग्रामपंचायत निवडणूक ही गावच्या विकासाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची मानली जाते, त्यामुळेच आपण आता हेदुळ या गावामध्ये आले आहोत। आपल्यासोबत आई माऊली जनआशीर्वाद पॅनलचे सरपंच पदाचे उमेदवार दर्शना पुजारे मॅडम आहेत। मॅडम, तुमचं खूप खूप स्वागत आहे कोकणशाहीच्या विशेष कार्यक्रमामध्ये। मॅडम, काय सांगाल, आपलं हे जे पॅनल या ठिकाणी उभं केलंय, हे पॅनल उभं करण्यामागचा नेमका उद्देश काय? या पॅनलचा नेमका उद्देश असा आहे की सर्व म्हणजे गावाचा विकास करणे हा आमचा उद्देश आहे आणि गावात ज्या लोकांच्या म्हणजे गरजा आहेत त्या जाणून घेऊन त्या पूर्ण करणे हे आमचं ध्येय आहे। मॅडम, गावातील लोकांनी तुम्हाला संधी दिली यावेळी, तर तुम्ही गावच्या विकासासाठी नेमका काय प्रयत्न कराल? गेली 5 वर्ष त्यांनी आम्हाला उपसरपंच पदाचं हे दिलेलंच आहे, म्हणजे त्यातून मी जी आता सरपंच पदासाठी उभी राहिली आहे ते मी म्हणजे त्यांचं लोकांचं म्हणणं, लोकांच्या गरजा ज्या जाणून घेऊन त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचा मी प्रयत्न करेन, आमच्या पॅनल मार्फत प्रयत्न करेन। मॅडम, अगदी शेवटचा प्रश्न आहे, आजच्या दिवशी गावातील लोकांना, ग्रामस्थांना नेमकं काय आवाहन कराल? त्यांनी 5 वर्ष मला तर उपसरपंच पदाचं हे दिलेलंच होतं, पण आता मी सरपंच पदासाठी उभी आहे। जर त्या लोकांनी म्हणजे माझ्या ह्याचा विचार करून जे काही आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला, सुविधांचं म्हणा किंवा अजून काही योजनांचं म्हणा, त्यानुसार जर त्यांनी मला अजूनही या पहिल्या काळात जे 5 वर्ष दिलीत आणि अजूनही जर देण्याचा प्रयत्न त्यांनी करत असतील तर त्यांनी मला बहुमूल्य मताने निवडून द्यावं, असं मी त्यांच्याकडे माझं मत व्यक्त करते। धन्यवाद मॅडम, आपला वेळ आम्हाला दिल्याबद्दल। तर या ठिकाणी आपलं बहुमूल्य मत मला द्यावा आणि गावचा विकास करण्याची पुन्हा एकदा संधी द्यावी, असं मत या ठिकाणी पुजारे मॅडमनी व्यक्त केलंय। चिन्मय घुगळे, कोकणशाही, हेदुळ, मालवण। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।